मार्केट ओपन होण्यासाठी काहीच मिनिट सेकंड बाकी आहेत. मार्केट ओपन झालं, गॅप अप ओपन झालं भरपूर. बँक निफ्टीमध्ये आपल्या लेवलच्या वरती मार्केट ओपन झालं. निफ्टीमध्ये ते सेम आहे, गॅप अप ओपन झालं. बँक निफ्टीमध्ये रेड कॅन्डल बघा, पूर्ण सपोर्ट पर्यंत रेड कॅन्डल झालेली आहे. मार्केट आपल्या लेवल मध्येच आहे. आपल्या इंडिकेटरचा बाय सिग्नल आहे, इंडिकेटरच्या वरती कॅन्डल आहेत. बघूया आता मार्केटचं मुवमेंट कसं होतं, काय होतं. डाऊन साईड साठी आता आपल्या इंडिकेटरच्या खाली जर कॅन्डल क्लोज झाली तर आपण डाऊन साईड साठी ट्रेड करू शकतो. बँक निफ्टी जिथे ओपन झालं त्याच्या पण खाली मार्केट डाऊन होत आहे. निफ्टी पण सेम सिच्युएशन आहे, पूर्ण डाऊन. बँक निफ्टी मध्ये कॅन्डल कसे तयार होतात ते बघा. बँक निफ्टी मध्ये आपली एंट्री होऊ शकते इथे रिटेस्ट झाल्यानंतर. 20 कॅन्डल आपल्याला जर दिसली तर आपण इथे एंट्री करू शकतो. बँक निफ्टी मध्ये रिटेस्ट वरती एंट्री आपल्याला थोडीशी बेनिफिट भेटत आपल्या लेवल आल्यानंतर, रिटेस्ट आल्यानंतरच. बँक निफ्टी बघा भरपूर डाऊन झालेली आहे, निफ्टी पण डाऊन झालेली आहे. बँक निफ्टी मध्ये मुवमेंट बघा, भरपूर डाऊन झालेले आहे. कॅन्डलची तयार झाली बँक निफ्टी मध्ये. भरपूरच मार्केट खाली पडलं बँक निफ्टी, त्यामुळे रिटेस्ट साठी थांबणं गरजेचं आहे आपल्याला. रिटेस्ट वरच एंट्री घेणे महत्वाचं आहे. मार्केटमध्ये मुवमेंट बघा कशी झालेली आहे. आता आपली सेकंड कॅन्डल जी चालू आहे ती कॅन्डल जर या कॅन्डलच्या वरती क्लोज झाली तर आपली एंट्री बनत होते. बघूया